नमस्कार, सुनैना किड्स अँड किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ब्रेड रोल पॅटीस किंवा तुम्ही त्याला ब्रेड चीज पॅटीसही म्हणू शकता। हे नाश्त्याला किंवा प्रवासातही तुम्ही खाऊ शकता। लहानांपासून मोठ्यापर्यंत हे सगळ्यांना आवडेल। चला तर मग कृतीला सुरुवात करूया।
तुम्ही पाहू शकता क्रिस्पी पॅटीस फ्राय करून झालेले आहेत। तुम्हाला कापून दाखवते। ब्रेड चीज ब्रेड रोल पॅटीस तयार झालेले आहेत। चवीलाही खूप छान झाले आहेत, दिसतही खूप छान आहेत। तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा। माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा। त्यामुळे मला आणखी नवीन व्हिडिओ बनवण्याचे प्रोत्साहन मिळते। पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये। माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।